दत्त जयंतीच्या निमित्तानं भाजपचे युवा नेते विशाल परब आणि युवराज लखमराजे भोसले यांनी शहरातील देवस्थानांना भेट देत दर्शन घेतलं। यावेळी वेदिका परब उपस्थित होत्या। शहरात ठिकठिकाणी जात विशाल परब यांनी सपत्नीक दत्त दर्शन घेतलं। मंदिरातील टाळ मृदुंगांचा गजर आणि दिगंबराचा जयघोष ऐकून मन प्रसन्न झालं। सर्वांच्या आयुष्यात आनंद आणि समाधान कायम राहो अशी प्रार्थना त्यांनी केली। यावेळी दत्त पालखीचं दर्शनही त्यांनी घेतलं। एकमुखी दत्त मंदिरात जात विधिवत पूजा केली आणि श्री दत्त गुरूंच्या चरणी नतमस्तक होत प्रार्थना केली। मंदिरातील टाळ मृदुंगाचा गजर आणि दिगंबराच्या जयघोषात वातावरण अत्यंत मंगलमय झालं होतं। यावेळी युवराज लखमराजे भोसले, माजी नगरसेवक उदय नाईक, समृद्धी विरनोडकर, केतन आजगावकर, हितेन नाईक, धीरेंद्र म्हापसेकर, साक्षी गवस आदींसह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते।